नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये चिकन लपेटा कसा तयार करायचा हे बघणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। आपल्याला रेसिपीसाठी चिकन लागणार आहे। ते मी स्वच्छ धुवून एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे। चिकनचा रस्सा किंवा चिकन सुकं तर आपण नेहमीच बनवतो। तुम्ही पण चिकन लपेटा नक्कीच ट्राय करा। आता आपण कसुरी मेथी, आगरी कोळी मसाला, काश्मीरी पावडर, धणे पावडर, सोप पावडर, गरम मसाला आणि हळद टाकून घेणार आहोत। त्याचसोबत आपण घट्ट दही, लिंबाचा रस आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत। सर्व साहित्य आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत आणि तसंच ते 1 तास ठेवून देणार आहोत। इथे मी कोणत्याही प्रकारच्या फूड कलरचा वापर केलेला नाहीये। कलरसाठी काश्मीरी पावडरचाच वापर केलेला आहे। तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फूड कलरचा वापर सुद्धा करू शकता। आपण दह्याचा वापर केल्याने आपलं चिकन ज्युसी आणि सॉफ्ट होण्यास मदत होते। आता आपण 1 चमचा आले लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे। आता तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य चिकनला लावून झालेलं आहे। झाकण देऊन आपण चिकन 1 तासासाठी तसंच ठेवून देणार आहोत। आता आपण लपेट्यासाठी लागणाऱ्या वाटण तयार करून घेणार आहोत। त्याच्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेला खोबरा, काजू आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि याची बारीक पेस्ट वाटून घेणार आहोत। इथे मी 8 ते 10 काजू गरम पाण्यामध्ये 10 मिनिटांसाठी भिजत ठेवले होते। त्यामुळे ते बारीक वाटले जातात आणि वाटण सुद्धा छान तयार होते। आता आपण लागेल तेवढे पाणी टाकून वाटण वाटून घेणार आहोत। अशा प्रकारे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचे आहे। आता आपण चिकन तव्यावर फ्राय करून घेणार आहोत। त्याच्यासाठी एक तवा घेतलेला आहे। तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्याच्यावर तेल टाकून घेणार आहोत आणि तेल पण आपल्याला चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण मॅरिनेट करत ठेवलेलं चिकन फ्राय करून घेणार आहोत। तेल आपलं चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे। आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन फ्राय करून घेणार आहोत। जेवढा जास्त वेळ तुम्ही चिकन मॅरिनेटसाठी ठेवून द्याल तेवढं चिकन सॉफ्ट आणि ज्युसी होतं। आता आपण सर्व चिकन फ्राय करून घेणार आहोत। आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। चिकन सुक्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे। वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता। ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा। चिकन आपण दोन्ही साईडनी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत। आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि दुसरी साईड सुद्धा मी शिजवून घेत आहे। तुम्ही तव्यावर अशा प्रकारे चिकन ग्रेव्ही न बनवता सुद्धा तयार करू शकता। ते सुद्धा छान लागतं। आपलं चिकन रेडी होत आहे तोपर्यंत आपण चिकन लपेट्याच्या ग्रेव्हीला सुरुवात करूया। इथे मी कढई घेतलेली आहे। कढई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि तेल पण गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेणार आहोत। दालचिनी, लवंग, काळी मिरी, मसाला वेलची, हिरवी वेलची टाकून घेणार आहोत
आता आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि गुलाबी रंग येईपर्यंत आपण तो शिजवून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कांद्याच्या प्युरीचा वापर सुद्धा करू शकता. आता आपण तमालपत्र टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. कांदा आपला लवकर शिजण्यासाठी इथे मी मिठाचा वापर केलेला आहे, ते पण आपण मिक्स करून घेणार आहोत. कांदा आपला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आता आपण 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. चिकनची तुम्हाला कोणती रेसिपी जास्त खायला आवडते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण टोमॅटोची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक कट केलेल्या टोमॅटोचा वापर सुद्धा करू शकता. टोमॅटो शिजवताना तुम्ही झाकण सुद्धा देऊ शकता, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजला जातो. ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. काश्मीरी पावडर, धणे पावडर, सोप पावडर, आगरी कोळी मसाला, गरम मसाला आणि हळद टाकून घेणार आहोत. सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत आणि ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत ते शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे आणि आपण तयार केलेलं वाटण 2 चमचे टाकून देणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण आपण 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत. आपण वाटण तयार करताना काजूचा वापर केल्याने आपली ग्रेव्ही घट्ट होते, त्यामुळे ग्रेव्हीला छान चव येते. आता आपण झाकण देऊन ग्रेव्ही 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत. आपलं चिकन फ्राय करून रेडी झालेलं आहे. 10 मिनिटांनंतर ग्रेव्हीमध्ये आपण फ्राय केलेलं चिकन टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे ग्रेव्ही आपल्या चिकनला लागली जाईल. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान कलरसुद्धा आलेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण 10 मिनिटं ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला चिकन लपेटा रेडी झालेला आहे. इथे मी गार्निशिंगसाठी भाजलेल्या कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोथिंबीरचा वापर सुद्धा करू शकता. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. बाय बाय.